Listen, my dear brothers and sisters in Christ, again we are here celebrating Easter. You might say, what is new in that? Every year we come, we celebrate Easter. What is new? More or less at the same time of the year, month of March or April, the Easter comes, we celebrate. What is new in that? You might say, the celebrant is new. Last year, he wasn't there. You might say, the venue is new. Most of the times, it is held in the church. This year, it is outside. This is something new. My dear brothers and sisters in Christ, every year we come, we celebrate Easter. We reflect on the readings of the New Testament and Old Testament. And we reflect about the history of our salvation. The history of our salvation is very important for us. And when we reflect on the history of our salvation, this year counts in the same. This year too, we are saved from our sins. And that is why you see the number of that candle. It is 2025, the number of the particular year, because this year is also counted in our history of salvation. We are saved through the sacrifice of Jesus Christ. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपण जुन्या करारामधील वाचन ऐकली, नवीन करारामधील वाचन ऐकलं, आणि हे सगळं जे काही आपण ऐकलं ते सर्व परमेश्वराच्या आपल्यावरील प्रेमाखातर झालेलं आहे. This is all because of the love of God which He has for each one of us. Because God has created us out of love. And that is why He doesn't want us to be away from Him, to be astray from Him. And that's why every year when we reflect on these Paschal mysteries, we feel proud that God has saved us. God has redeemed us. उत्पत्तीच्या ग्रंथातलं आपलं पहिलं वाचन, परमेश्वराने मनुष्य निर्माण केला आणि तो आपल्या प्रतिमेप्रमाणे निर्माण केला, आणि त्या मनुष्याला जगामधील सर्व काही दिलं, आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, देवाने आपल्याला स्वातंत्र्य दिलं, टू चूज व्हॉट इज गुड अँड व्हॉट इज बॅड, टू चूज व्हॉट इज राईट अँड व्हॉट इज रॉंग. द चॉईस इज आर्स. आणि ते सुद्धा परमेश्वराच्या आपल्यावरील प्रेमाखातर. आपण दुसरं वाचन ऐकतो अब्रामाविषयी. देवाने अब्रामाची जी परीक्षा बघितली आणि त्यामध्ये अब्राहाम त्याच्या विश्वासाद्वारे देवासमोर उभा होता आणि त्याचा विश्वास त्याने प्रगट केला. देवावरचं आपल्यावरील प्रेम. यशया संदेशाच्या ग्रंथामध्ये परमेश्वर आपल्याबरोबर करार करत आहे की मी तुमचा देव आणि तुम्ही माझी प्रजा आहात, म्हणून मी तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही. जरी तुम्ही कितीही लांब गेले तरी मी तुम्हाला माझ्याजवळ आणीन. परमेश्वराचं आपल्यावरील प्रेम. जुन्या करारामध्ये एझेकियलच्या पुस्तकामध्ये परमेश्वर आपल्याला संदेशाद्वारे सांगतो, यू कम टू मी अँड आय विल गिव्ह यू द हार्ट ऑफ फ्लेश. आय विल रिमूव्ह द हार्ट ऑफ स्टोन फ्रॉम यू अँड आय विल गिव्ह यू द हार्ट ऑफ फ्लेश. मी तुमच्यामध्ये एक करुणामय हृदय निर्माण करील. परमेश्वराला आपण प्रत्येकजण प्रिय आहोत, आणि म्हणून या प्रेमाखातर परमेश्वराने आपल्या प्रत्येकाचं तारण केलेलं आहे.
आणि तोच सण आपण आज साजरा करत आहोत. जुन्या करारानंतर प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म होतो आणि प्रभू येशू ख्रिस्ताने संपूर्ण आयुष्यभर जेवढं आयुष्य तो जगला 33 वर्ष आपल्या प्रत्येकाला आपण जीवन कसं जगावं हे दाखवून दिलं. सरतेशेवटी त्याने आपल्या तारणासाठी आपला प्राण क्रूसावर अर्पण केला आणि आपल्या प्रत्येकाचं तारण केलं. पुन्हा एकदा परमेश्वराचं आपल्यावरील प्रेम. आणि म्हणून आपण प्रत्येक वर्षी हा पुनरुत्थानाचा सण साजरा करत आहोत. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, हा पुनरुत्थानाचा सण आपल्या प्रत्येकासाठी एक नूतनीकरणाचा सण आहे. आपण ख्रिस्त सभेमध्ये अनेक सण साजरे करतो. वी सेलिब्रेट ईस्टर, वी सेलिब्रेट क्रिसमस. थ्रूआउट द year we have different feasts. But the most important feast for us is the Easter. आपण म्हणू की प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म ह्या जगामध्ये झाला तो सर्वात मोठा सण आहे. परंतु आजच्या दिवशी प्रभू येशू ख्रिस्त जर मरणातून पुन्हा उठलाच नसता तर तुम्ही आणि मी आज येथे एकत्र आलो नसतो. We wouldn't have come together in his name. तो मरणातून उठला म्हणून आपण इथे आहोत. तो मरणातून उठला म्हणून आपण ख्रिस्ती आहोत. आणि म्हणून हा सण आपल्या प्रत्येकासाठी एक महत्त्वाचा सण आहे. पुनरुत्थानाच्या सणामध्ये आपल्या प्रत्येकाचं नूतनीकरण होत असतं. काल जे झालं, आपण प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःख सहनामध्ये सहभागी झालो. त्या सर्व गोष्टींना डावलून प्रभू येशू ख्रिस्त आज मरणातून पुन्हा उठला आहे. काहीतरी वेगळं घडलेलं आहे आणि म्हणून हा नूतनीकरणाचा सण आहे. पुनरुत्थानाचा सण हा ख्रिस्ती श्रद्धेचा पाया आहे. आपली श्रद्धा या पुनरुत्थानाच्या सणावरती अवलंबून आहे. दिस इज द स्ट्रॉंग बेस ऑफ आवर फेथ, दिस फीस्ट. जर पुनरुत्थान नाही तर आपण कोणीच नाही. आणि म्हणून हा सण आपल्या नूतनीकरणाचा सण आहे. संत पौल आपल्याला सांगतो, जर ख्रिस्त पुन्हा मरणातून उठला नसता तर तुमची आणि माझी श्रद्धा व्यर्थ आहे. म्हणून आजच्या सणाला आपण जास्त महत्त्व देतो. पुनरुत्थानाचा सण हा आपल्या प्रत्येकाच्या पुनरुत्थानाच्या आश्वासनाचा सण आहे. आपण प्रत्येकाने त्या प्रभू येशू ख्रिस्तामध्ये बाप्तिस्मा घेतलेला आहे आणि त्या बाप्तिस्म्याद्वारे आपण प्रभू येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानात देखील सहभागी झालेलो आहोत. आणि म्हणून एक दिवस आपलं पुनरुत्थान होणं हे निश्चित आहे याचं आश्वासन आपल्याला आजचा हा सण देतो. आणि म्हणून हा सण आपल्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, पुनरुत्थानाचा सण हा आशा देणारा सण आहे. इट गिव्स अस होप. आपण बघतो की प्रभू येशू ख्रिस्ताच्या मृत्यूनंतर त्याचे जे शिष्य होते ते सर्वजण एका खोलीमध्ये बंद होते. यहुद्यांच्या भीतीमुळे त्यांनी स्वतःला एका दरवाजाच्या मागे लपून ठेवलेलं होतं. परंतु जेव्हा त्यांना प्रभू येशू ख्रिस्ताचं दर्शन घडतं, पुनरुत्थित ख्रिस्ताचं दर्शन घडतं, ते बाहेर येतात आणि मोठ्या धैर्याने यहुदी लोकांना सांगू लागतात की ज्या प्रभू येशू ख्रिस्ताला तुम्ही जिवे मारलं तो मरणातून पुन्हा उठला आहे. पुनरुत्थानाचा सण हा आपल्या प्रत्येकाला आशा देणारा सण आहे की इथेच सर्व संपत नाही, मरणाच्या नंतर देखील जीवन आहे. आणि हेच आपल्या आजच्या ह्या सणाचं प्रतीक आहे. पुनरुत्थानाचा सण हे एक अखंडतेचं प्रतीक आहे. याच्यानंतर आपलं जीवन पुन्हा चालू असणार आहे. आपल्या प्रत्येकाला फिनिक्स हा पक्षी माहिती आहे. वी नो द फिनिक्स बर्ड.
इजिप्तमधील एका काल्पनिक कथेमधला हा बर्ड आहे. आणि हा पक्षी काय करतो, जेव्हा त्याला समजतं की आपलं मरण जवळ आलं आहे, तो दूर निघून जातो आणि थोड्याशा काड्या गोळा करून तो स्वतःला जाळून घेतो. आणि तो जळाल्यानंतर जी राख राहते त्याच्यामधून आणखी एक फिनिक्स पक्षी जन्म घेतो. आणि म्हणून हा फिनिक्स पक्षी हे पुनरुत्थानाचं प्रतीक आहे, हे सार्वकालिक जीवनाचं प्रतीक आहे. आणि म्हणून मृत्यूमध्ये सर्व काही थांबत नाही, पुनरुत्थानामध्ये सर्व काही चालू आहे. आणि हाच आपला ख्रिस्ती विश्वास आहे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, पुनरुत्थान हा आपल्याला नवजन्म देणारा सण आहे. आपण अनेक वेळा ईस्टरच्या वेळेस एकमेकांना भेट वस्तू म्हणून काय देतो, ईस्टर एग्स. हॅव यू हर्ड अबाउट ईस्टर एग्स? वाय डू वी यूज ईस्टर एग्स? व्हॉट इज द इम्पॉर्टन्स बिहाइंड इट? अंडी हे नवजन्माचं प्रतीक आहे. प्रत्येक अंड्यामधून एक पिल्लू जन्म घेत असतं आणि म्हणून अंड हे नवीन जन्माचं प्रतीक आहे. परंतु महत्त्वाची गोष्ट ही की त्या अंड्यामधून पिल्लाला बाहेर येण्यासाठी स्वतः संघर्ष करावा लागतो. जोपर्यंत ते स्वतः आतून ते कवच फोडत नाही तोपर्यंत त्याला बाहेर येता येत नाही. जरी आपल्याला या नवजन्माचा अनुभव घ्यायचा असेल तर दुःख, संकट, अडीअडचणी, त्रास या गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागेल. आणि म्हणून आज जे काही आपण आपल्या जीवनामध्ये अनुभवत आहोत, आपण अनेकदा म्हणतो की माझ्या जीवनामध्ये खूप दुःख आहेत, माझ्या जीवनामध्ये खूप संकट आहेत, माझ्या जीवनामध्ये खूप अडीअडचणी आहेत. हा संघर्ष आपल्याला नवजीवन प्राप्त करून देणार आहे. आणि म्हणून पुनरुत्थानाचा सण हा नवजन्माचा प्रतीक आहे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, या पुनरुत्थानाच्या सणामध्ये एक सुंदर गोष्ट घडते की प्रभू येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाची वार्ता सर्वात प्रथम कोणाला देण्यात आली? हू गेट्स द फर्स्ट न्यूज ऑफ द रेझरेक्शन ऑफ क्राइस्ट? द विमेन. And it's a most beautiful thing. You know why? What do you think? की देवाने, प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या ह्या पुनरुत्थानाची वार्ता सर्वात प्रथम स्त्रियांना का दिली असेल? Some jokingly say that if you tell a woman something, she can spread it faster. I don't believe in that. Because the important thing is, throughout his suffering, throughout his passion, the women were with him. And that's the most beautiful gift Jesus has given to the women. So we should feel proud about it. की देवाने जो त्याच्याबरोबर सदैव होता, महिलांनी, स्त्रियांनी प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःख सहनामध्ये, त्या क्रूसाच्या वाटेमध्ये आपण बघतो की प्रत्येक स्थानावरती महिला त्याच्याबरोबर हजर आहे, त्याचं सांत्वन करत आहेत, त्याचा चेहरा पुसत आहे, त्याची आई पवित्र मरिया त्याच्याबरोबर आहे. आणि म्हणून या गोष्टीचं प्रतिफळ म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताने स्त्रीला निवडलं आपल्या पुनरुत्थानाची पहिली वार्ता सांगण्यासाठी. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, हे जीवन खूप सुंदर आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्याला जे काही दिलेलं आहे ते खूप सुंदर आहे. आणि म्हणून आपण आज जेव्हा हा पुनरुत्थानाचा सण साजरा करत आहोत, आपण आपल्या जीवनाचा अर्थ समजावून घेऊया. प्रभू येशू ख्रिस्ताने स्वतःचा प्राण देऊन आपल्याला हे जीवन प्राप्त करून दिलेलं आहे. आणि म्हणून हे जीवन आपण कसं जगायचं हे आपण ठरवलं पाहिजे. जर तुम्ही रस्त्याने चाललेला आहात, नवीन रस्ता आहे, मोकळा रस्ता आहे, हायवे आहे आणि तुमच्याकडे कार आहे, ती देखील नवीन आहे, हाय एंड कार, आणि तुम्ही जोराने ती कार चालवत आहात, आपण बघतो की रस्त्यावरती स्पीड लिमिट दिलेलं असतं 80, आणि जर एक्सप्रेस वे असेल, समृद्धी महामार्ग असेल तर 120.
तुम्ही त्याच्यापेक्षाही जोरात गाडी चालवत आहात, कारण गाडी नवीन आहे, रस्ता मोकळा आहे, यू आर ऑन द फुल स्पीड. आणि अचानक तुम्ही बघता की समोर कोण उभा आहे? ट्रॅफिक पोलीस, RTO. तुम्ही अचानक तुमची गाडी स्लो करता, पण तेवढ्यामध्ये त्यांनी तुमचा स्पीड कॅप्चर केलेला आहे आणि तुमची गाडी साईडला घेतली. जर तुम्ही ओव्हर स्पीड केलं तर त्याला किती फाईन आहे? आय थिंक 5,000 रुपीज. आणि जेव्हा ते पोलीस तुमचा रेकॉर्ड चेक करतात, त्यांच्या मोबाईलवरती, मशीनवरती सर्व दिसतं, आणि 2 मिनिटासाठी ते असं म्हणतात की तुम्ही जाऊ शकता, तुमचं जे बिल आहे ते कोणीतरी पे केलेलं आहे, आणि तुम्ही पुन्हा त्या हायवेवरती सुरू होता. आता मला सांगा की तुम्ही गाडी स्पीडमध्ये चालवणार की ओव्हर स्पीड करणार? एकदा तुमचं बिल कोणीतरी भरलेलं आहे, काय करणार? इट डिपेंड्स ऑन अस, अँड मोस्ट ऑफ द टाइम वी ओव्हर स्पीड बिकॉज वी डोंट रिअलाइज द सॅक्रिफाईस somebody has done for us. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्याला हे नवजन्म प्राप्त करून दिलेला आहे, आणि म्हणून आपण आपलं हे जीवन चांगल्या पद्धतीने जगणं ही आपली जबाबदारी आहे, आणि तीच देवाची इच्छा आहे. आणि म्हणून आज जेव्हा आपण हा पुनरुत्थानाचा सण मोठ्या आनंदाने साजरा करत आहोत, परमेश्वराची कृपा मागूया की आजपासून माझ्या जीवनामध्ये काहीतरी नवीन घडावं. या चर्चच्या गेटमधून बाहेर जाताना मी स्वतःच्या जीवनामध्ये काहीतरी बदल घडवून आणेल हा निश्चय करून आपण जाऊया. तरच खऱ्या अर्थाने हा पुनरुत्थानाचा सण साजरा करण्यामध्ये अर्थ आहे. नाहीतर आजचा पुनरुत्थानाचा सण संपला की आपण पुन्हा या गेटच्या बाहेर जाणार आणि कधीची वाट बघणार? 25 डिसेंबर. आणि ते झाल्यानंतर पुन्हा एकदा ईस्टर. नाही, हे सायकल चालू आहे, पण ह्या सायकलमध्ये आपल्यामध्ये बदल घडणं गरजेचं आहे. दॅट इज व्हॉट एक्सपेक्टेड फॉर अस. आज आपण परमेश्वराकडे विशेष प्रार्थना करूया की आपण या पुनरुत्थानाच्या सणामध्ये आनंदाने सहभागी होऊन आपल्या देखील जीवनामध्ये बदल घडवून आणावा, यासाठी परमेश्वराची विशेष कृपा मागूया. पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे.